एक मला जाणीव अशी झालेली आहे की BSNLचे लिमिटेशन्स आहेत. BSNLच्या लोकांबरोबर तुम्ही कितीही बोललात तरी पण BSNLचं नेटवर्क हे आपल्याला 100% आपल्याला कधीच समाधान करणार नाही. मी त्या संदर्भात आनंद अंबानीजींशी स्वतः बोललो. काही गोष्टी मी त्यांच्या अतिशय जवळ असल्यामुळे, उदाहरण मी वंताराची मदत मागायला ते लोक मला वंताराची मदत देणार होते इकडच्या प्राण्यांच्या संदर्भात असो. मग मी त्यांना अजून एक विनंती केली की आनंदजी, मला माझ्या जिल्ह्याला तुम्ही पूर्ण नेटवर्कमध्ये जिओच्या माध्यमातून कव्हर करून द्या. माझा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये आता जसं वर्क फ्रॉम होम आणि येणारा पर्यटक आता सागरजी रिसेप्शनमध्ये उभा राहून रूम बुकिंगसाठी, रूम तुमचं किती स्वच्छ हे विचारत नाही, हॉटेलमध्ये वायफाय आहे का हे पहिलं विचारतो, आणि वायफाय नसेल तर लगेच दुसऱ्या हॉटेलवर निघून जातो. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये चांगलं वायफायची सुविधा म्हणजे इंटरनेटची सुविधा असणं ही अत्यंत गरज असल्यामुळे मी स्वतः ह्या दृष्टिकोनातून मी पाठपुरावा करतोय. जिओचे टॉपचे काही जे मॅनेजमेंटचे लोक 2दा इकडे सर्वे करून गेलेले आहेत. माझी इच्छा आहे की काय होतं, तुम्ही तर AIच्या बाबतीमध्ये बोलाल, आम्ही नवीन हॉटेल इथे आणण्याचा प्रयत्न करू, पण आता काही धोरण ठरवत असताना अगर तुमच्याकडे इथे वायफायच नसेल, इंटरनेटची सुविधा नसेल, तर आम्ही कितीही प्रयत्न केले तरी पण त्या इमारतीचा काय वापरच होणार नाही. आता AIचा वापर करत असताना AI कधी सक्षम पद्धतीने वापरू शकता, जेव्हा इंटरनेट असेल. म्हणून त्या विषयावर मी विश्वास तुमच्या माध्यमातून, कोकण सातच्या माध्यमातून माझ्या जिल्ह्याच्या ऐकणाऱ्या सर्वच माता भगिनी आणि प्रामुख्याने तरुणांना देईन की मी त्याच्यावर निश्चित पद्धतीने काम करतोय. आपल्या जिल्ह्यामधले नेटवर्क हे येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने सुधारेल, हा तुमच्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मी माझ्या तरुणींना विश्वास देतो.